Hi friends, once again welcome back in our educational channel that is Precise Electronics. Friends, in this today's video lecture we are going to study electromagnetic spectrum. Electromagnetic spectrum means काय तर आपण जेव्हा सिग्नल ट्रान्समिट करतो मी ॲक्च्युली बेसिकली काय केलं आपण इन्फॉर्मेशन किंवा आपण ऑडिओ सिग्नल मी इथे एक्झाम्पल घेतलं आपण मी इथे मायक्रोफोन वापरतोय कशासाठी वापरला तर आपण जे कम्युनिकेट करतोय ऑडिओ सिग्नल जो आहे दॅट ऑडिओ सिग्नल इज फर्स्ट कन्वर्टेड इन टू इलेक्ट्रिक सिग्नल आणि मग तो सिग्नल जो आहे तो काय करतो आपण रेडिएट करतो ट्रान्समिट करतो इन टू द स्पेस. पण नुसतं आपण एवढंच नाही करत आपण काय करतो मागच्या लेक्चरमध्ये आपण स्टडी केलं मॉड्युलेशन. व्हॉट इज मॉड्युलेशन? इट इज द प्रोसेस इन विच the amplitude, frequency, phase and pulse of carrier. What is carrier? Carrier means a high frequency signal. तर त्या कॅरियरची अँप्लिट्यूड फ्रिक्वेन्सी फेज किंवा पल्स काय करतो आपण आपल्या मॉड्युलेटिंग सिग्नल प्रमाणे व्हेरी करतो. त्या त्या प्रोसेसला म्हटलं आपण मॉड्युलेशन. आणि मग तो जो सिग्नल जो आहे तो सिग्नल काय करतो आपण हाय फ्रिक्वेन्सी सिग्नल आपण ट्रान्समिट करतो रेडिएट करतो इन टू द स्पेस. आणि तेव्हा तो जो सिग्नल जो असतो त्या सिग्नल्समध्ये दोन फॅक्टर्स असतात. एक इलेक्ट्रिक सिग्नल असतो आणि मॅग्नेटिक सिग्नल म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिग्नल म्हटलं आपण त्याला. दिस सिग्नल कन्सिस्ट बोथ इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड. आता हा जो इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम जो आहे तो काय केला आपण दॅट स्पेक्ट्रम ट्रॅव्हल्स थ्रू द स्पेस फॉर द लॉंग डिस्टन्स. लॉंग डिस्टन्स ट्रॅव्हल कसा करतो कारण हाय फ्रिक्वेन्सी आला. नीड ऑफ मॉड्युलेशन मध्ये आपण तो पार्ट स्टडी केलेला आहे तो एकदा नीड ऑफ मॉड्युलेशन मध्ये एकदा आपण डिटेल्स मध्ये बघा की वाय वी रिक्वायर द मॉड्युलेशन प्रोसेस. तो सिग्नल जो आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिग्नल काय करतो आपण ट्रान्सफर करतो इमिट करतो किंवा रेडिएट करतो इन द स्पेस. तो सिग्नल इट ऑसिलेट्स ॲट एक्स्ट्रीमली लो फ्रिक्वेन्सी अँड हाय फ्रिक्वेन्सी. मग एक स्पेसिफिक रेंज आहे फ्रिक्वेन्सीची त्या फ्रिक्वेन्सी रेंजमध्ये तो सिग्नल तुमचा ऑसिलेट होतो. आपण छोटं एक्झाम्पल घेतलं ऑडिओ फ्रिक्वेन्सी. काय रेंज ऑडिओ फ्रिक्वेन्सीची 20 हर्ट्स टू 20 किलोहर्ट्स इज अ रेंज ऑफ ऑडिओ फ्रिक्वेन्सी. म्हणजे ऑडिओ फ्रिक्वेन्सीचा जर आपण स्पेक्ट्रम कन्सिडर केला तर तो किती आला 20 हर्ट्स टू 20 किलोहर्ट्स. तसाच आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन जेव्हा करतो त्याच्या प्रत्येक सिग्नलला एक स्पेसिफिक फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम दिलाय आणि त्या स्पेक्ट्रम मधल्या एक्स्ट्रीमली लो अँड एक्स्ट्रीमली हाय फ्रिक्वेन्सीमध्ये तुमचा सिग्नल काय होतो इट ऑसिलेट्स. अँड दिस एंटायर रेंज इज नोन ॲज इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम. मी इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम मध्ये आपल्याला आपली इन्फॉर्मेशन काय करायची आपल्याला सेंड करायची रेडिएट करायची. आता इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम एक्झॅक्टली काय आहे तर आपल्या पाठीमागे तो डिस्प्ले होतोय. काय डिस्प्ले होतोय बघूया आपण. एक हॉरिझॉन्टल तुम्हाला सगळा सिग्नल दिसतोय लाईन दिसतात त्याच्यामध्ये आपल्याला म्हटलंय ELF VF VLF LF MF एक्सेट्रा. आणि प्रत्येक तिथे दोन लाईन्सला आपल्याला फ्रिक्वेन्सी दिलेली आहे. पहिलं दिलंय आपण 30 हर्ट्स 300 हर्ट्स 3 किलो हर्ट्स 30 किलोहर्ट्स अँड सो ऑन. मग हे काय आहे तर 300 हर्ट्स आणि 3 किलोहर्ट्स ही तुमची फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम आहे. मग तो जो स्पेक्ट्रम जो घेतला आपण त्याला म्हटलं आपण VF. आणि त्या VFचा स्पेक्ट्रम किती आहे सो 300 हर्ट्स टू 3 किलोहर्ट्स इज अ इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम फॉर VF. अँड व्हॉट इज VF? VF इज अ बॉडी व्हॉइस फ्रिक्वेन्सी. आपण जे बोलतोय त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे त्याला म्हटलं आपण VF व्हॉइस फ्रिक्वेन्सी. पहिला स्पेक्ट्रम जो आहे तो आहे ELF एक्स्ट्रीमली लो फ्रिक्वेन्सी. त्याची स्पेक्ट्रमची रेंज दिलेली आहे 30 हर्ट्स टू 300 हर्ट्स. नेक्स्ट 300 हर्ट्स टू 3 किलोहर्ट्स 3 किलोहर्ट्स टू 30 किलोहर्ट्स 30 किलोहर्ट्स टू 3 मेगाहर्ट्स 300 किलोहर्ट्स एक्सेट्रा एक्सेट्रा. मग या स्पेक्ट्रम्स आहेत आणि त्या स्पेक्ट्रममध्ये आपण पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सी घेतली त्याला आपण नावं दिलेली आहेत स्पेसिफाईड मार्क केलं ELF VF VLF LF MF HF. स्टडी करू आपण काय आहेत. वरती आपल्याला 10⁻⁷ मीटर 10⁻⁶ मीटर 10⁻⁵ मीटर ही त्याची वेवलेंथ दिली आहे त्या फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रमची वेवलेंथ. म्हणजे या वेवलेंथमध्ये तो तुमचा स्पेक्ट्रम त्याची जेवढी वेवलेंथ असणार त्या स्पेक्ट्रमची आपण डिटेल्समध्ये स्टडी करूया काय काय फ्रिक्वेन्सी रेंजेस आणि काय काय स्पेक्ट्रम्स आहेत. द फर्स्ट फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम इज एक्स्ट्रीमली लो फ्रिक्वेन्सी. इट इज ELF. किती रेंज आहे त्या स्पेक्ट्रमची? त्याची रेंज आहे 30 हर्ट्स टू 300 हर्ट्स 30 हर्ट्स टू 300. आता ह्या 30 हर्ट्स टू 300 मध्ये कुठला सिग्नल येतो तर ऑब्विसली द इलेक्ट्रिक सिग्नल जो आपण आपली इलेक्ट्रिसिटी बोर्ड आपल्याला जो प्रोव्हाइड करते तो सिग्नल जो येतो तो सिग्नल आहे तुमचा 30 हर्ट्स टू 300 हर्ट्सचा. एक्झाम्पल घेतला आपण इन एशियन कंट्रीज 230 वोल्ट 50 हर्ट्स हा आपला इलेक्ट्रिक सिग्नल आहे. युरोपियन कंट्रीजमध्ये जर आपण गेलो तर तो स्पेक्ट्रम आहे तुमची फ्रिक्वेन्सी आहे तुमची 110 वोल्ट 60 हर्ट्स. म्हणजे 50 हर्ट्स अँड 60 हर्ट्स इज अ फ्रिक्वेन्सी ऑफ AC सिग्नल
प्रोव्हाइडेड बाय द इलेक्ट्रिसिटी बोर्ड. म्हणजे तो तुमचा पहिला स्पेक्ट्रम आला. सेकंड स्पेक्ट्रम जो तुम्हाला दिलाय, सॉरी, द सेकंड स्पेक्ट्रम इज नोन ॲज व्हॉइस फ्रिक्वेन्सी VF. रेंज इट इज 300 हर्ट्ज टू 3 किलो हर्ट्ज. 300 हर्ट्ज ते 3 किलो हर्ट्ज ही त्याची स्पेक्ट्रमची रेंज आहे. कुठला सिग्नल आहे तर मग असेच म्हटलं आपण व्हॉइस फ्रिक्वेन्सी, म्हणजे आपण जे बोलतो तो बोलताना जी फ्रिक्वेन्सी वापरतो आपण, जी फ्रिक्वेन्सी आपण जनरेट करतो, दॅट फ्रिक्वेन्सी इज lies between 300 hertz to 3 kilohertz. That is the range of human voice. Next frequency spectrum that is known as very low frequency, that is a VLF. Range it is a 3 kilohertz to 30 kilohertz. आता ही कुठली फ्रिक्वेन्सी आली तर ऑडिओ फ्रिक्वेन्सी जी आहे ही 30 हर्ट्स 20 हर्ट्स टू 20 किलोहर्ट्स, म्हणजे ऑडिओ फ्रिक्वेन्सी रेंज तुमच्या या स्पेक्ट्रम मध्ये बसते. म्हणजे आता ह्यातलं कुठला सिग्नल आपण घेतोय तर तुमचे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट जे असतात त्या म्युझिकल इन्स्ट्रुमेंटची जी साऊंड एनर्जी जनरेट होते त्याचा जो त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती अबोव 3 किलोहर्ट्ज आणि बिलो 20 किलोहर्ट्ज असणार आहे. म्हणजे आपल्याला ऐकायला येते. नॉर्मल ह्युमन हिअरिंग कॅपॅसिटी म्हटले आपण 20 किलोहर्ट्ज. म्हणजे अ म्युझिकल इन्स्ट्रुमेंट प्रोड्युसेस अ साऊंड वेव्ह इन दिस रेंज. म्हणजे 20 किलोहर्ट्ज पर्यंत ती असणार आहे, ते आपल्याला ऐकू येते. दिस रेंज इज ऑल्सो यूज फॉर मिलिटरी कम्युनिकेशन. म्हणजे आपण मिलिटरीसाठी जेव्हा कम्युनिकेशन करतो त्या कम्युनिकेशनला लो फ्रिक्वेन्सी वापरली जाते. आपण म्हणजे मिलिटरीमध्ये आपल्याला सगळ्या फ्रिक्वेन्सीज वापरता येतात वेगवेगळ्या अप्लायन्सेससाठी. सो दिस फ्रिक्वेन्सी रेंज कॅन बी ऑल्सो यूज फॉर मिलिटरी कम्युनिकेशन. दॅट इज व्हेरी लो फ्रिक्वेन्सी. द फ्रिक्वेन्सी रेंज ऑफ द स्पेक्ट्रम इज 3 किलोहर्ट्ज टू 30 किलोहर्ट्ज. द नेक्स्ट फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम तो जो आहे दॅट इज नोन ॲज लो फ्रिक्वेन्सी LF. फ्रिक्वेन्सी रेंज किती आली स्पेक्ट्रमची, इट इज अ 330 किलो हर्ट्ज टू 300 किलो हर्ट्ज. म्हणजे मागची 30 किलोवॉटला संपला स्पेक्ट्रम, तर पुढचा त्याच्या पुढून 30 किलो टू 300 किलो हर्ट्ज. म्हणजे 10च्या स्टेप्समध्ये ती व्हेरी होते. सो इट्स रेंज इज 30 किलो टू 300 किलो हर्ट्ज. एरोनॉटिकल अँड मरीन नेव्हिगेशन्स. एरोनॉटिकल्स म्हणजे आपण विमानांसाठी जे कम्युनिकेशन वापरतो, ट्रान्समिशन जे करतो आपण, एरोनॉटिकल्स म्हटलं आपण त्याला. म्हणजे एअरफोर्स वगैरे यूज करणार आहे तो स्पेक्ट्रम दॅट इज यूज बाय एरोनॉटिकल्स अँड फॉर मरीन मीन्स फॉर नेव्ही. इट इज यूज बाय नेव्ही. सो एरोनॉटिकल अँड मरीन नेव्हिगेशन युजेस दिस फ्रिक्वेन्सी रेंज. कारण मग असेच म्हटलं आपण या सगळ्या रेंज ज्या आहेत ते वेगवेगळे अप्लायन्सेस आपण यूज करतो मिलिटरीसाठी. सो एअरफोर्स ॲज वेल ॲज अ नेव्ही युजेस दिस फ्रिक्वेन्सी रेंज फॉर देअर कम्युनिकेशन. द नेक्स्ट फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम दॅट इज अ मीडियम फ्रिक्वेन्सी MF. रेंज किती आली, that is 300 kilohertz to 3000 kilohertz, म्हणजेच 3 megahertz. The range of this frequency is 300 kilohertz to 3 megahertz. कुठे वापरली तर इट इज यूज इन AM ब्रॉडकास्टिंग सर्व्हिस. AM मीन्स ऑडिओ मॉड्युलेटेड, एम्प्लिट्यूड मॉड्युलेटेड. त्या एम्प्लिट्यूड मॉड्युलेशन मध्ये आपण ही वापरली. आपण जे रेडिओ यूज करतो त्या रेडिओमध्ये FM रेडिओ असतो, FM स्टेशन जे आपण ऐकतो, म्हणजे वेगळ्या फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम्स आहेत, रेंज आहे त्याच्यामध्ये 82.7, 90.7, 92.7, 100.7 मेगाहर्ट्ज. ऑल दीज आर इन मेगाहर्ट्ज. रेडिओ मिर्ची, FM गोल्ड, रेडिओ सिटी, दीज आर द नेम ऑफ पर्टिक्युलर चॅनल्स. हे आपल्याला माहिती आहे, आपण यूज करतो. पण AM म्हणजे आपण त्याला मीडियम वेव्ज म्हणतो, MW. रेडिओमध्ये MW एक नावाचा एक चॅनल असतो, म्हणजे एक रेंज असते. त्यानंतर FM असते, SW शॉर्ट वेव्ज म्हणतो आपण त्याला, SW1, SW2 असे तुमच्या फ्रिक्वेन्सी रेंज असतात. मग त्या AM जी आपण म्हटलंय MW मीडियम वेव्ज जी असते त्याच्यामध्ये एक फ्रिक्वेन्सी एक आपण रेडिओ स्टेशन असतो, त्याचं नाव आहे विविध भारती. द विविध भारती जो आहे त्याची फ्रिक्वेन्सी रेंज जी आहे ती आहे तुमची 535 किलोहर्ट्ज टू 1605 किलोहर्ट्ज. मी म्हटलं दिस सिस्टीम ब्रॉडकास्ट द सिग्नल इन द रेंज ऑफ 535 किलोहर्ट्ज टू 1605 किलोहर्ट्ज. म्हणजे मुंबई विविध भारती जो आपण म्हणतो किंवा तुमच्या इंडियन रेडिओ स्टेशन मधला विविध भारतीचा जो चॅनल आहे तो चॅनल यातली एक फ्रिक्वेन्सी यूज करतो आणि आपल्याला तो सिग्नल ट्रान्समिट करतो. परत पुढे म्हटले दिस रेंज कॅन बी ऑल्सो यूज फॉर एरोनॉटिकल अँड मरीन नेव्हिगेशन. सो इट इज मीडियम फ्रिक्वेन्सी MF whose range is 300 kilohertz to 3 megahertz. The next frequency spectrum that is known as HF, that is high frequency. HF म्हणजे high frequency. Range किती आली आता 3 megahertz to 30 megahertz. The range of this frequency spectrum is 3 megahertz to 30 megahertz. The shortwave radio communication uses this range. Shortwave
मगाशीच म्हटलं आपण रेडिओ स्टेशन जे असतात, तुमच्या घरातल्या रेडिओ च्यावरती चॅनल्सची एक स्ट्रीप असेल, त्याच्यावरती दिलेलं असतं MW, FM, SW1, SW2, SW3. म्हणजे FM म्हणजे फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन, MW मीन्स त्याला आपण मीडियम वेव्हज म्हणतो, शॉर्ट वेव्हज 1, शॉर्ट वेव्हज 2. त्याच्यातल्या रेंजेस आहेत, त्या रेंज मुद्दाम प्रॉपरली ऑब्झर्व करा घरातला रेडिओ स्टडी करून. मग ही जी रेंज जी आहे, द रेंज दॅट इज 3 मेगा टू 30 मेगाहर्ट्ज, दिस फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम इज यूज फॉर द शॉर्ट वेव्ह रेडिओ कम्युनिकेशन. अजून कुठे वापरतो आपण? द नेक्स्ट दॅट इज अ ॲमेचर रेडिओ अँड सिटीजन बँड कम्युनिकेशन ऑल्सो युजेस दिस फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम. आता व्हॉट इज दॅट ॲमेचर रेडिओ? ॲमेचर रेडिओला आपण हॅम पण म्हणतो, हॅम रेडिओ, HAM, हॅम. म्हणजे काय करतो आपण? आपलं स्वतःचं एक रेडिओ स्टेशन आपण जनरेट करतो, पण फॉर दॅट पर्पज वी रिक्वायर अ प्रॉपर परमिशन्स. आपल्याला पोलीस किंवा मिलिटरी यांची परमिशन लागते, कारण आपण काय करतोय? आपण वायरलेस कम्युनिकेशन करतोय, आपलं स्वतःचं स्टेशन जनरेट करतोय आपण. मग आपल्याला एक ठराविक फ्रिक्वेन्सी अलॉट केली जाते आणि त्या अलॉट केलेल्या फ्रिक्वेन्सीमध्ये आपण काय करू शकतो? आपण कम्युनिकेट करू शकतो दुसऱ्या लोकांच्या बरोबर. त्याला हॅम रेडिओ म्हणतात. म्हणजे डिझास्टर जेव्हा असतं, ज्या वेळेला पूर्ण सिस्टीम कोलॅप्स होऊ शकते, म्हणजे वादळ झालं, चक्रीवादळ झालं किंवा हेवी रेन असेल, अशा वेळेला बऱ्याच वेळा तुमची पूर्ण नेटवर्क सिस्टीम बंद होते, कारण लाईट फेल गेली, इलेक्ट्रिसिटी फेल गेलं की सगळी सिस्टीम बंद पडते. मग त्यावेळेला हॅमेचर रेडिओवाले त्यांचा यूज होतो. मग ते काय करतात? ते डिझास्टरबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन देऊ शकतात, कम्युनिकेट करू शकतात. दॅट इज अ ॲमेचर रेडिओ. आणि त्या ॲमेचर रेडिओजमध्ये काय म्हटलं? ॲमेचरचा अर्थ काय? हौशी. सो ॲमेचर रेडिओ, त्याला हॅम रेडिओज म्हणतात. ते हॅम रेडिओज युजेस दिस फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम फॉर द कम्युनिकेशन. हॅम रेडिओचा एक स्पेशल क्लब आहे, आपल्या त्या क्लबचे मेंबर्स होता येतं, पण त्याला आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे वी रिक्वायर द प्रॉपर परमिशन्स. आपल्याला प्रॉपर परमिशन्स घ्यावी लागते आणि आपल्याला त्या स्पेक्ट्रमपेक्षा वेगळा स्पेक्ट्रम आपल्याला वेगळी फ्रिक्वेन्सी यूज करता येत नाही. तुम्ही जर वेगळी फ्रिक्वेन्सी वापरायचा प्रयत्न केलात तर पोलीस तुम्हाला पकडून घेऊन जाणार. दॅट इज अ हाय फ्रिक्वेन्सी, HF. त्यानंतर पुढची जी आहे दॅट इज नोन एज अ व्हेरी हाय फ्रिक्वेन्सी, VHF. रेंज किती आहे त्याची? 30 मेगाहर्ट्ज टू 300 मेगाहर्ट्ज. कुठली फ्रिक्वेन्सी वापरली आपण? कुठे वापरली आपण? तर ऑब्व्हियसली FM रेडिओ, फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन जे म्हटलं आपण. तर FM रेडिओ ब्रॉडकास्टिंग जे आहेत ते काय करतात? ती ही फ्रिक्वेन्सी यूज करतात. त्यांना एक प्रॉपर परत स्पेक्ट्रम दिलाय, त्यातला एक पार्ट दिलाय, तो आहे तुमचा 88 मेगाहर्ट्ज टू 108 मेगाहर्ट्ज. 107.8 मेगाहर्ट्ज मला वाटतं हा लास्ट चॅनल आहे आपला त्या FM वरचा. परत एकदा प्रॉपरली तुमच्या रेडिओ स्टेशनवरती चेक करा, रेडिओची फ्रिक्वेन्सी बँड जी दिलेली आहे त्यावरच्या मार्किंग चेंज करा. तर लार्ज स्टेशन जो आहे, लार्जेस्ट म्हणजे स्टेशन जो म्हटलं पण त्याची फ्रिक्वेन्सी आहे, लार्जेस्ट फ्रिक्वेन्सी, ते आय थिंक 107.8 मेगाहर्ट्ज आहे. तो 88 megahertz to 108 megahertz is a frequency range used by the FM radio service. पुढे काय म्हटलं आपण? दिस फ्रिक्वेन्सी इज ऑल्सो यूज फॉर मरीन अँड एरोनॉटिकल कम्युनिकेशन. म्हणजे परत मरीन आणि एरोनॉटिकल कम्युनिकेशनला आपण ही सिस्टीम वापरलीच आहे. त्यानंतर पुढे नेक्स्ट स्पेक्ट्रम जो आपण बघतोय, तो नेक्स्ट स्पेक्ट्रम तुमचा आहे अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सी, UHF. आता हा अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सी कुठे वापरला? द फ्रिक्वेन्सी रेंज ऑफ दिस स्पेक्ट्रम इज 300 मेगाहर्ट्ज टू 3000 मेगाहर्ट्ज, दॅट इज 3 गिगाहर्ट्ज. 300 मेगा टू 3000 मेगाहर्ट्ज, कारण 10 ने आपण त्याला मल्टिप्लाय करतो, 10च्या स्टेप्समध्ये ती इन्क्रीज झाली. मग 3000 मेगाहर्ट्ज इज नोन एज अ 3 गिगाहर्ट्ज. आणि ही जी फ्रिक्वेन्सी जी आहे 3 गिगाहर्ट्ज फ्रिक्वेन्सी, दॅट सिग्नल इज नोन एज मायक्रोवेव्ह सिग्नल. तो आपण मायक्रोवेव्ह मध्ये यूज करतो, बघू आपण कसा यूज करतो. तर ही फ्रिक्वेन्सी कुठे वापरली आपण? दिस फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम इज यूज फॉर टीव्ही कम्युनिकेशन. आता टीव्ही कम्युनिकेशन जे आहे, जे आपण सॅटेलाइट थ्रू यूज करतो. आता आपण सॅटेलाइट आपल्या घरामध्ये DTH बसवलेला असतो आणि घराच्या आपल्या रूफवरती आपण काय म्हणू, टेरेसवरती डिश अँटेना बसवलेली असते आणि तो काय करतो? सॅटेलाइट कडून जो सिग्नल येतो तो रिसिव्ह करतो. म्हणजे अ लेटेस्ट टेलिव्हिजन कम्युनिकेशन युजेस द सॅटेलाइट कम्युनिकेशन. आणि त्यावेळेला ती जी फ्रिक्वेन्सी आहे ती हाय फ्रिक्वेन्सी आहे, 3 गिगा, ॲक्च्युअली 4 गिगाहर्ट्जच्या आसपास ती यूज केली जाते. सो टीव्ही कम्युनिकेशन सिस्टीम, इट इज ऑल्सो यूज बाय रडार्स अँड सेल्युलर फोन. सेल्युलर फोन मीन्स आपले मोबाईल फोन. मोबाईल फोन ॲक्च्युअली याला मोबाईल फोन नाही म्हणत. मोबाईल फोन आणि सेल्युलर फोन हे कन्सेप्ट वेगळे आहेत. सेल्युलर फोन्स म्हणजे काय केलं असतं? तुमच्या त्या एरियाचे सेल ठराविक पार्ट्स करतात, सेल करतात आणि मग त्या सेलमध्ये अँटेनाच असते आणि त्याला एक मेन अँटेना वापरलेली असते, त्याला म्हणतात MTSO, मास्टर टेलिफोन स्विचिंग ऑफिस. त्याच्या थ्रू आपल्याला कनेक्ट केलं जातं. आपल्याला तो पार्ट पण पुढे स्टडी करायचा आहे मोबाईल कम्युनिकेशन्समध्ये. तर
ही जी रेंज जी आहे दिस फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम दॅट इज UHF अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम इज यूज फॉर राडार रेडिओ डिटेक्शन अँड रेंजिंग. तोही पार्ट आपल्याला स्टडी करायचा आहे, सिलेबस मधला पार्ट आहे. सेल्युलर फोन्स मध्ये यूज करतो आणि अजून कुठे यूज करतो, इट इज ऑल्सो यूज फॉर मिलिटरी पर्पज, कारण रडार जो आपण वापरतो हा मोस्टली मिलिटरीसाठीच वापरतो. सो दॅट इज अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम. द नेक्स्ट फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम इज सुपर हाय फ्रिक्वेन्सी SHF, सुपर हाय फ्रिक्वेन्सी. रेंज किती आली तर अबव 3 GHz इज नोन एज अ सुपर हाय फ्रिक्वेन्सी. 3 GHz to 30 GHz. This frequency range is also known as microwave frequency. कारण गिगाहर्ट्झच्या पुढे जर आपण गेलो तर तो जो वेवलेंथ जो आला तो मायक्रो मध्ये घेतो आपण. म्हणजे ती फ्रिक्वेन्सी जी आहे इट इज नोन ॲज मायक्रोवेव्ह फ्रिक्वेन्सी. कुठे यूज करतो आपण तर मोस्टली सॅटेलाइट जे वापरतो आपण त्यामध्ये 4 गिगाहर्ट्झ 4/6 गिगाहर्ट्झ आणि दुसरा आहे मला वाटतं 12/14 गिगाहर्ट्झ, असे दोन आपण त्याच्यामध्ये ट्रान्सपॉन्डर वापरलेले असतात. ट्रान्सपॉन्डर आहे, स्टडी करू आपल्याला पुढे, तेही स्टडी करायचे. So 6/4 gigahertz and 12/14 gigahertz frequencies are used for satellite communication. आणि अजून कुठे वापरतो आपण, इट इज ऑल्सो यूज्ड इन रडार्स. सॅटेलाइट कम्युनिकेशन अँड रडार्स हे आपल्या सिलेबसचा पार्ट्स आहेत, आपल्याला पुढे सगळं डिटेल्समध्ये स्टडी करायचे. मग SHF दॅट इज अ सुपर हाय फ्रिक्वेन्सी इज यूज फॉर कम्युनिकेशन इन सॅटेलाइट कम्युनिकेशन अँड इन रडार कम्युनिकेशन. त्याच्या पुढची फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम जो आहे त्याला म्हटलंय आपण एक्स्ट्रीमली हाय फ्रिक्वेन्सी EHF. इट इज एक्स्ट्रीमली हाय फ्रिक्वेन्सी. काय रेंज आहे, इट्स फ्रिक्वेन्सी रेंज इज 3 GHz to 300 GHz. सम स्पेशल रडार्स अँड सॅटेलाइट्स मध्ये आपण वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम यूज करतोय. आपल्या टीव्ही साठी आपण 6/4 म्हटलंय किंवा 12/14 ह्या फ्रिक्वेन्सी रेंज वापरल्यात आपण. तशा त्या पुढच्या फ्रिक्वेन्सी रेंज पण आहेत. सॅटेलाइटचे वेगळे ॲप्लिकेशन्स आहेत, त्या ॲप्लिकेशन्स काय ते आपल्याला बघायचे. मग त्या सॅटेलाइटमध्ये काय करतो आपण, ही फ्रिक्वेन्सी वापरली, त्याचं नाव आहे एक्स्ट्रीमली हाय फ्रिक्वेन्सी EHF. सो स्पेशल रडार्स अँड सॅटेलाइट कम्युनिकेशन युजेस दिस फ्रिक्वेन्सी ॲज द डिव्हाइस यूज्ड इन दिस सिस्टीम्स आर व्हेरी कॉम्प्लेक्स अँड कॉस्टली आहेत, कारण हाय फ्रिक्वेन्सी आपल्याला जनरेट करायची आहे. सो आपल्याला लागणार आहेत मॅग्नेट्रॉन ट्यूब्स, मायक्रोवेव्ह जनरेटर्स लागणार आहेत. सो मॅग्नेट्रॉन ट्यूब्स आर यूज आणि ओव्हरऑल कॉस्ट जी आहे या सिस्टीमची ही खूप जास्त आहे. अँड दॅट्स वाय फॉर स्पेशल पर्पज दिस फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम इज यूज. मग आपल्याला रेग्युलर फंक्शनसाठी आपण स्पेक्ट्रम यूज करणार नाही आहोत. सो दिस सिस्टीम इज ओनली यूज फॉर अ स्पेशल पर्पज दॅट इज एक्स्ट्रीमली हाय फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम. नेक्स्ट जो आहे दॅट इज नोन ॲज इन्फ्रारेड रेज. इन्फ्रारेड रेज कुठे वापरतो आपण, दॅट रेज आर यूज्ड इन अवर रिमोट्समध्ये आपण काय करतो, रिमोट यूज करतो त्यातून एक सिग्नल बाहेर, पुढे LED असतो, त्यातून जी लाईट इमिट होते दॅट लाईट इज नोन एज अ इन्फ्रारेड लाईट, दॅट इज इनव्हिजिबल लाईट. रेंज काय म्हटलं आपण, द इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स अबव 300 GHz आर नोन ॲज इन्फ्रारेड वेव्स. 300 GHzच्या पुढचा जो सिग्नल जो आला तो इन्फ्रारेड. वेवलेंथ ऑफ दिस स्पेक्ट्रम किती दिलेली आहे, इट इज 0.1 millimeter to 700 nanometer. दिस इज यूज्ड इन डाटा ट्रान्सफर इन ब्ल्यूटूथ ऑफ मोबाईल. मोबाईलमध्ये आपण ब्ल्यूटूथने डाटा ट्रान्सफर करतो, आपण तुमचे हे जोडतो, हेडफोन जोडतो ब्ल्यूटूथने, किंवा ब्ल्यूटूथने आपल्याला डिव्हाइस दुसरे कनेक्ट करता येतात. त्यावेळेला डाटा ट्रान्सफर जो होतो तो डाटा ट्रान्सफर व्हायला आपण काय करतो, ही फ्रिक्वेन्सी वापरतो. इन्फ्रारेड म्हटलं आपण त्याला, अबव 300 GHz. दिस इज यूज इन डाटा ट्रान्सफर इन ब्ल्यूटूथ ऑफ मोबाईल, रेडिओ ॲस्ट्रॉनॉमी. आपण म्हणतो ना की तो स्टार किंवा तो प्लॅनेट्स डॉट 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 लाईट इयर्स अवे फ्रॉम द अर्थ. मग हे जे लाईट इयर्स मेजर करायला आपण काय वापरलं तर लाईट वापरली. कुठली वापरली तर ॲक्च्युली इन्फ्रारेड्स. तो इन्फ्रारेड इज यूज्ड, दिस स्पेक्ट्रम और दिस वेवलेंथ इज यूज्ड इन ॲस्ट्रॉनॉमी, रिमोट कंट्रोल्स ऑफ TV अँड स्कॅनिंग मशीन. आपण स्कॅन करतो ना, स्कॅन करताना आपण तो मूव्ह करतो, तो स्कॅनर तो रीड करत असतो, तुमचा डाटा रीड करतो, त्या ठिकाणी जे वापरले दॅट इज ऑल्सो इन्फ्रारेड, दॅट इज अ इन्फ्रारेड रेज. द लास्ट फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम जी आहे ती बघूया आपण, दॅट इज नोन एज अ विजिबल स्पेक्ट्रम. विजिबल जी आपल्याला दिसते, ती मी लाईट लावली आहे, वरती ट्यूब्स आहेत, त्यातून आपल्याला लाईट दिसते, जाणवते आपल्याला डोळ्यांना, त्याला म्हटलं आपण विजिबल स्पेक्ट्रम. काय म्हटलं आपण, इट इज अ स्पेशल टाईप ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन that has a wavelength of 0.4 micrometer to 0.8 micrometer.
वेवलेंथ दिली 0.4 to 0.8 मायक्रोमीटर. द अँगस्ट्रॉम इज द युनिट ऑफ वेवलेंथ ऑफ लाईट. हे आपल्याला माहिती आहे, आपण स्टडी केलं आहे फिजिक्समध्ये. द अँगस्ट्रॉम इज अ युनिट ऑफ लाईट. 1 Armstrong is equal to 1 into 10 raised to minus 10 meter. This visible spectrum is mostly used with the fiber optic communication. फायबर ऑप्टिक कम्युनिकेशन आताच्या लेटेस्ट कम्युनिकेशनचा बेस आहे. आता आपण फायबर, आता म्हणतो ना आपण फायबर येते आपल्याकडे नेटला. आपण काय म्हटलं, तुमचा रिलायन्स फायबर ऑप्टिक देते. म्हणजे फायबर ऑप्टिक यूज करतो आपण नेटसाठी. का? कारण इट गिव्स अ व्हेरी हाय ट्रान्समिशन. म्हणजे स्पीड जो आहे ट्रान्समिशनचा इट इज व्हेरी हाय फायबर ऑप्टिक्सचा. कारण फायबर ऑप्टिक्समध्ये आपण फायबर यूज करून लाईट आपण ट्रान्सफर करतो. म्हणजे लाईटमध्ये काय करतो आपण, द इन्फॉर्मेशन और सिग्नल इज ट्रान्सफर्ड बाय युजिंग द लाईट. आणि लाईटचा स्पीड हा प्रचंड असल्यामुळे तुमचा सिग्नल जो आहे खूप फास्ट काय होतो, तो ट्रान्सफर होतो फ्रॉम वन एंड टू अनदर एंड. दॅट इज यूज ऑफ फायबर ऑप्टिक. आता फायबर ऑप्टिक कम्युनिकेशन आपल्याला पुढे स्टडी करायचं, आपल्याला पुढे तो पार्ट आहे आपल्या सिलेबसमध्ये. The fiber optic communication is used to transmit the information. The different types of communication system have been developed using the laser that generates a light beam at a specific visible frequency. The laser beam is an extremely narrow beam of light which is easily modulated with the audio or video signal. म्हणजे हा जो तुमचा सिग्नल जो आहे, सिग्नल, त्या सिग्नल काय करतो आपण, लाईट यूज करून आपण तो सिग्नल आपण ट्रान्समिट करतो. म्हणजे मॉड्युलेट करतो आपण, लाईटला मॉड्युलेट करतो. लाईट तुमची जी आहे, फ्लॅशेस तुमचे कमी. मग ह्याच्यामध्ये काय केलं आपण, इन दिस केस वी हॅव टू यूज डिजिटल कम्युनिकेशन. लाईट जी असते तर लाईट ऑन ऑफ करून आपला सिग्नल ट्रान्सफर करता येतो फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. सो दॅट इज व्हिजिबल स्पेक्ट्रम. हा जो फायबर ऑप्टिक जो आहे, दॅट फायबर ऑप्टिक कम्युनिकेशन इज ऑल्सो पार्ट ऑफ अवर सिलेबस. तोही आपल्याला पुढे बघायचं आहे. सो फ्रेंड, दॅट इज अ स्पेक्ट्रम्स यूज इन इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. म्हणजे आपल्याला कम्युनिकेशन म्हणजे आपल्याला जे स्पेक्ट्रम वापरायचे ते आपण स्टडी केलेत. आता हे स्पेक्ट्रम जे आहेत एक्झाममध्ये तुम्हाला मोस्टली ऑब्जेक्टिव्हमध्ये येणार आहेत, की व्हेरी लो फ्रिक्वेन्सी इज यूज फॉर डॉट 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 कम्युनिकेशन, और अ फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम फॉर MF मीडियम फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम whose frequency range is from dot dot to dot dot. असं तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन याच्यावरती येऊ शकतो. सो फ्रेंड्स, थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ लेक्चर. बाय, take care, see you again in our next lecture, in which we are going to study the types of modulation. The first type, that is the amplitude modulation. So friends, thanks, see you again in our next lecture. Bye, take care.